तर मोठ्याच्या बाबा एक कम्युनियन ऑफ सेंट्स आमच्या भाषेत साधे मनीस ते पण तांच्या जिवितान सो ते पर्सनल लायफ they had all these temptations, they overcame this temptation with the help of God. आम्ही तसेच करून जाय आमच्या जिवितात जेन्ना अडचण्यो खूश त्रास जाता तेन्ना आमी देवाचेर वापर करून ताची जोड करूंक जाय.